ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्णा चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना, सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांना। आजच्या अपरा एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा। आज एकादशी आहे, जी अपरा एकादशी आहे आणि आपण दर्शन घेऊया भगवंतांचं दर्शन घेऊन त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया। श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत। ही भगवंतांची अजून एक मूर्ती आधीही दाखवलेली नृसिंहाची मूर्ती आहे, त्यांनाही साष्टांग दंडवत। श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत। श्री नामानिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत। आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण 13व्या अध्यायाला आज सुरुवात करणार आहोत। मग 13वा अध्याय काय आहे तर ज्ञान योगाची सुरुवात होतीये। आणि मग कुठेतरी 12व्या अध्यायाची उजळणी करताना मी तुम्हाला सांगितलेलं, मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे, तर ती निश्चितच मी तुम्हाला सांगणार आहे। ज्या 12व्या अध्यायात आपण प्रत्यक्ष भक्तीला जाणलेलं आहे आणि भक्ती योगाचे निरनिराळ्या भक्तीचे जे मार्ग आहेत आणि भक्तीचे प्रकार आहेत ते जाणलेले आहेत। भगवंतांनी ऑप्शन दिलेला आहे आपल्याला। मग या अर्च विग्रहाबद्दल आपण जाणलेलं आहे, कशा प्रकारे त्या या भगवंतांच्या रूपाशी भक्त संलग्न होत असतो आणि पूर्णपणे संबंध प्रस्थापित होत असतो, अशा या अर्चविग्रहाला आपण जाणलेलं आहे। आणि त्याच्या पुढे जाऊन मग ज्या भक्तीचे अनेक निरनिराळे प्रकार आपण बघितले, की ज्याच्यामध्ये अनन्य भक्ती, मग तुला जर तुझं मन आणि बुद्धी एकत्र करणं, एकनिष्ठ करणं शक्य नसेल, माझ्यावरती केंद्रित करणं, तर तू साधना भक्ती कर। साधना भक्ती म्हणजे तू नियम पाळ, जे रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स आहेत, जे जे बद्ध नियम आहेत, की ज्याच्यामध्ये मांसाहार करू नये, परस्त्रीशी संबंध ठेवू नये, मद्यपान करू नये आणि जुगार खेळू नये, अशा प्रकारे या सगळ्यांचं काटेकोरपणे पालन, पण त्याचबरोबर नामस्मरणावरती भर देऊन, की मग सकाळी उठून ब्रह्ममुहूर्ताला नामस्मरण करून तितक्या माळा चॅन्टिंग करणं, मग कुठेतरी स्वतःला शिस्त लावणं। मग हे का करायचं, अनेक प्रश्न तर काय हो, प्रश्न दिवसभर पडतील, परंतु प्रत्येकच प्रश्नाला उत्तर मी म्हणेन की नक्कीच असावं। परंतु मग तुम्ही सिनेमा का बघता, तुम्ही या गोष्टी का करता, म्हणजे तुम्हाला त्याच्यातनं काहीतरी तुम्ही मिळतं म्हणून। मग प्रत्येक गोष्टीला कारण असावं, परंतु मग त्या कारणामागची ते महत्व जाणून घ्यावं। आणि म्हणून त्या 16 माळा का दिलेल्या आहेत, कारण तिथे कुठेतरी मग तुम्ही ते जपल्याने, मग ज्या प्रभुपादांनी हे सांगितलेलं की मिनिमम तितक्या माळा आणि ब्रह्ममुहूर्ताला करा, मग नामनिष्ठ प्रभूजींनी सांगितलं एक कवच तयार होतं तुमच्या भोवती दिवसभरासाठी, जेव्हा तुम्ही ते नामस्मरण करता। मग ज्या चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेले हरेर नम केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतीर अन्यथा, की या कलियुगामध्ये मग हे भांडण, छल, कपट, वाद विवाद, अनेक क्रूर लोक, अनेक विकृत लोक, अनेक प्रकारची लोक आपल्याला भेटतील, परंतु या सगळ्या छल कपटाच्या याच्यामध्ये
नामस्मरणाशिवाय या कलियुगामध्ये कुठलाही इतर मार्ग नाही, कुठलाही इतर मार्ग नाही, कुठलाही इतर मार्ग नाही. आणि म्हणून ज्या 12व्या अध्यायामध्ये आपण जाणलेलं आहे भक्तीच्या या साधना भक्ती, त्यानंतर मग अनन्य भक्ती, साधना भक्ती जमत नसेल तर मग तू निष्काम भक्ती कर, म्हणजे तू कर्म कर. निष्काम म्हणण्यापेक्षा तू ते कर्म कर भगवंतांसाठी, मग ते कर्म भगवंतांसाठी कर. अशा प्रकारे तू भगवंतांच्या सेवेमध्ये आणून निश्चितच स्वतःला त्या मार्गावरती आणू शकतोस. आणि तेही शक्य नसेल तर तू भगवंतांना ते कर्माची फळं अर्पण कर, किंवा सकाम कर्म केलंस तरी कर्माची फळं भगवंतांना अर्पण कर. आणि अशा प्रकारे मग या सगळ्यातून जे ज्ञान घ्यायचंय, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ध्यान आहे, आणि सगळ्यात श्रेष्ठ भगवंतांनी सांगितलंय निष्काम कर्म. मग ते कर्म भगवंतांना अर्पण करायचंच आहे, त्याच्याबरोबर त्या कर्माच्या फळांचा कुठेतरी आसक्ती ठेवायची नाहीये, अपेक्षा ठेवायची नाही, ती भगवंतांना अर्पण करायची. अशा प्रकारे मग ज्या अनन्य भक्ती, साधना भक्ती, निष्काम कर्म भक्ती, सकाम कर्म भक्ती, आणि मग त्याच्यानंतर ज्ञान, ध्यान आणि साधना, कशा प्रकारे मग निष्काम अकर्म. अकर्म इथे आपण जे जाणतो की कर्माची फळं भगवंतांना अर्पण कर्माच्या फळांचा त्याग करणं. नुसतं कर्म भगवंतांपुरतं करायचं नाही, तर ती कर्म भगवंतांना अर्पण करून त्या कर्माची फळं जेव्हा अर्पण केली जातात, त्याची अपेक्षा कुठे ठेवली जात नाही, तेव्हा ते निष्काम कर्म पूर्णपणे होतं. आणि अशा प्रकारे मग भगवंतांनी हे प्रकार सांगितलेले आहेत. त्यापुढे जाऊन कोण भक्त मला प्रिय आहे, त्यामध्ये आपण अनेक भक्तांची, मग आपण त्या ज्यांची चित्रकेतू महाराज यांची कथा ऐकलेली आहे, त्यानंतर श्रीवास ठाकूरांची कथा ऐकलेली आहे, की जे चैतन्य महाप्रभू श्रीवास ठाकूरांचे बनले, की आय एम दी मॅन ऑफ श्रीवास ठाकूर नाव. कारण ते अशा प्रकारे त्या भक्तासाठी, कारण तो भक्त भगवंतांवर इतकं नितांत प्रेम करत होता, आणि इतकं की तुम्ही आहात तिथे काय अशुभ घडणार आहे, हे इतकं नितांत मनामध्ये दृढ श्रद्धा असणं, हा भक्तीचा अत्यंत महत्वाचा टप्पा आहे. आणि म्हणूनच निष्ठा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, मग ती निष्ठा, रुची, भगवंतांप्रती आसक्ती, भावभक्ती आणि प्रेमभक्ती. आणि ज्या नवविध भक्तीच्या सेवा आपण बघितल्या, स्मरणम, श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, विष्णू स्मरणम, अर्चनम, वंदनम, पादसेवनम, दास्यम, साख्यम, आत्मनिवेदनम, अशा नवविध भक्तीच्या, त्याच्यामध्ये श्रवण, कीर्तन, स्मरण आणि वंदन हे अत्यंत सोपं, करायला अत्यंत सुलभ आहे. कारण ते तुम्ही योग्य पद्धतीने कुठेही करू शकता. स्मरण भगवंतांचं निश्चितच. मग भगवंत म्हणत नाही 24 तास देवळामध्ये जाऊन तुम्ही तिथेच बसून माझं नामस्मरण करा, नाही. तुम्ही जे काही करता आहात, मग तुम्ही तुमचं काम, तुम्ही जे स्त्रिया अन्न शिजवताय त्यावेळेला तुम्ही नामस्मरण करू शकता. ज्या वेळेला पुरुषांनाही वाटतंय की तुम्ही त्या गोष्टीमध्ये किंवा काही गोष्टी मदत करत असतात घरामध्ये, आणि त्यावेळेला तुम्ही नामस्मरण केलं, पण ते डिस्क्रिटली थिंक करणं गरजेचं आहे, कारण तो पूर्ण फोकस नामस्मरणावर असणं, आणि आपण जे नामस्मरण करतो आहोत त्यापासून आपल्याला पूर्णपणे कान त्यावर केंद्रित करून मग फिरून येतो, हो, भोवताली फिरून येतो, कारण हे मन इतकं चंचल आहे. मग ते आभास नाही तर अजून आपण खूप अपराध भावनेमध्ये हे नामस्मरण करतो आहोत. मग तो पुढचा टप्पा आभास भावना, आणि नंतर मग शुद्ध भक्ती, शुद्ध जे नामस्मरण केलं जातं. अशा प्रकारे, सॉरी, कोण भक्त भगवंतांना प्रिय आहे, त्यावरनं मी तुम्हाला एक गोष्ट ठेवलेली तुमच्यासाठी, ती बिल्वमंगल ठाकूरांची गोष्ट. तर हे बिल्वमंगल ठाकूर आधीच्या जन्मामध्ये ब्राह्मण असतात, आणि जे भागवताचं सगळं आयोजन करत असतात, आणि त्या भागवताच्या आयोजन करण्यामध्ये ते अन्नदान करत असतात. त्या अन्नदानासाठी ते अनेकदा बरेच निधी गोळा करत असतात, धन गोळा करत असतात. तर त्या अन्नदानासाठी त्यांना तो निधी कमी पडतो, म्हणून ते त्या निधी गोळा करण्याच्या धनाच्या शोधामध्ये असतात. शोधताना त्यांना एका रस्त्यावर येतात, आणि तिथे त्यांना दिसतं की स्मशान आहे, आणि त्या स्मशानामध्ये काही एक तिथे गर्दी जमलेली आहे, आणि कोणीतरी असं खानदानी व्यक्ती गेल्यासारखं वाटतंय, आणि बरेच मग तिथे राजा राणी दिसतात त्यांना, आणि मग तिथे बघतात तर त्या राजकन्येवरती विधी होणार असतात, आणि मग ते राजकन्येवर विधी होणार असतात, ते विधी होतात, आणि तिथेच ते थांबलेले असतात बिल्वमंगल ठाकूर, आणि मग त्यांना तो त्यांच्या गळ्यामध्ये एक हार दिसतो त्या राजकन्येच्या, आणि तो हार घेण्यासाठी ते जेव्हा हे सगळेजण निघून जातात काही ठराविक वेळानंतर, तेव्हा मग तिथे ते हार घेण्यासाठी पुढे धजावतात, तेव्हा त्यांना आवाज येतो, आणि तो आवाज दुसरा तिसरा कुठला नसून त्या राजकन्येच्या मधून येणारा आवाज असतो की तुम्ही हे
माझा हार तुम्ही घेऊ नका, तुम्हाला धनाची आवश्यकता असेल तुम्ही माझ्या वडिलांकडे जाते, तुम्हाला नक्की धन देते. म्हणून मग बिल्वमंगल ठाकूर वडिलांकडे जातात, धन घेतात, पण पुन्हा ती त्यांची नड भागत नाही आणि म्हणून त्यांना पुन्हा गरज पडते आणि पुन्हा ते हार घेण्यासाठी येतात आणि तो हार नेत असतात. तेव्हा ते त्या राजकन्येच्या तोंडातून उद्गार येतात की तू जरी हे पुण्यकर्म करत असलास तरी तुला या जन्माअखेर मोक्ष मिळणार नाही, त्यासाठी तुला अजून जन्म घ्यायला लागेल आणि तुला पुढचा जन्मही तुला एक असा घ्यायला लागेल पुढचा जन्म की तिथे तू स्त्रीगमन करत असशील आणि कुठेतरी वाईट चालींमध्ये असतील. तशा प्रकारे बिल्वमंगल ठाकूरांना तो पुढचा जन्म जो मिळतो तो जन्म असतो तिथे ते स्त्रीगमन करत असतात आणि असे स्त्रीगमन करत असतात तेव्हा ते त्या गोष्टीकडे इतके आकर्षित होत असतात की मग एका चिंतामणी नावाच्या स्त्रीच्या ते निकट अशा भेटीमध्ये असतात आणि तिला भेटायला जात असतात. ती स्त्री त्यांना खूप आवडत असते, परंतु इतकी आवडत असते की मग ते पूर्ण चिंतामणीमय झालेले असतात की आपल्या घरी त्यांच्या वडिलांचं निधन होतं, त्या वडिलांचे विधी ते इतक्या जे काही अंत्यविधी असतात ते भराभर उरकून त्या चिंतामणीला भेटण्याच्या इतक्या ते आतुरतेमध्ये होत असतात की मग इतका तो मुसळधार पाऊस पडत असतो. त्या मुसळधार पावसात तिला वाटतं की नाही ते आता येऊ शकणार नाही, परंतु ते त्या नदीमधून पोहून की जिथे त्यांना शव एक मिळतं आणि ते ओढका समजून ते शवाच्या मदतीने ती नदी पार करतात. मग वरती ती चिंतामणीचं घर असतं, तिथे जाण्यासाठी पाणी साठलेलं असतं, पण ते नागाचा उपयोग, सापांचा उपयोग दोरं समजून करतात आणि त्या स्त्रीच्या घरापर्यंत पोहोचतात आणि जोरजोरात दरवाजा ठोठावतात आणि तिला बघण्यासाठी आतुर झालेले असतात. आणि जेव्हा ती चिंतामणी दरवाजा उघडते तेव्हा ती म्हणते की तुम्ही कसे काय आलात एवढ्या भर पावसामध्ये, मुसळधार पावसामध्ये? तेव्हा ते सांगतात असं असं सगळं आम्ही हा प्रयास करून आलेलो आहे, तुझ्यासाठी मी फक्त आलेलो आहे. तेव्हा ती चिंतामणी म्हणते मग माझ्यासाठी तुम्ही इतका प्रयास करून आलात? पण बघा तिच्या तोंडून त्यांचा आध्यात्मिक गुरुच आधीच्या जन्मीचा बोलत असतो आणि तेव्हा ते म्हणतात की मग इतका प्रयत्न जर तू भगवंतांना भेटण्यासाठी केलास तर तू आज कुठे असशील? तेव्हा ते पुण्य केलेले मग बिल्वमंगल ठाकूर त्यांना खडबडून जाग येते आणि ते तत्क्षणी त्या ठिकाणून पळत सुटतात आणि पळत पळत सुटतात, भगवी वस्त्र धारण करतात आणि स्वतःला कुठेतरी पुण्य मार्गाच्या मार्गावरती लावतात. आणि म्हणूनच पुण्य मार्गावरती लावल्यानंतर आपण म्हणतो की पंखा बंद केल्यावर कसा पूर्ण लगेच बंद होत नाही, तसे कुठेतरी ते मनात विचार त्यांच्या घोंगावत असतात. आणि म्हणून जेव्हा ते ऋषिकेशाच्या जाण्याच्या मार्गावरती असतात तरीही पुन्हा एक स्त्री त्यांना रस्त्यामध्ये दिसते आणि तिच्या मागे त्या गावामध्ये ते जात असतात. ती स्त्री घाबरून आत पळते, आपल्या घरामध्ये निघून जाते. तिचे तिचे पती असतात ते या ब्राह्मण, मग ज्यांनी भगवी वस्त्र धारण केले ते निश्चितच कोणीतरी महाराज असतील आणि म्हणून ते विचारतात बाबा तुम्हाला काय काम आहे? तेव्हा मग ते म्हणतात की मला तुझ्या पत्नीशी बोलायचंय आणि पत्नीशी बोलायचं एवढं ऐकल्यानंतर ती पत्नी घाबरत घाबरत बाहेर येते. ब्राह्मण म्हणतात बोला तुम्ही माझ्या पत्नीशी आणि मग ती सांगतात की हे ह्यांना तुमच्याशी काही बोलायचं आहे असं सांगतात. सॉरी. आणि मग तेव्हा बिल्वमंगल ठाकूर त्यांच्याकडून एक पिन मागतात त्यांच्या केसातली आणि ती पिन घेऊन ते आपल्या स्वतःच्या डोळ्यात उपसतात की ही इंद्रिय सुद्धा माझ्या मध्ये येता कामा नये. जेव्हा मी कृष्ण भावनेमध्ये आणि मी कृष्णाकडे चाललोय, मी त्या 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 मार्गावरती मी निघालेलो आहे आणि मला ही इंद्रिय आडवी येत आहेत, इंद्रिय बंधनकारक होत आहेत, अशा इंद्रिय मला नको आहेत आणि म्हणूनच ते स्वतःच्या डोळ्यांना इजा करतात, काढून घेतात आणि कशा प्रकारे मग आपण जे चित्र बघितलं तिथे प्रत्यक्ष यमुनेच्या तीरी बसून ते बिल्वमंगल ठाकूर भजन करत असतात आणि ते भजन ऐकायला प्रत्यक्ष भगवंत सुद्धा तिथे हजर असतात. आणि मग ते जेव्हा त्याच मार्गावरती, आध्यात्मिक मार्गावरती प्रगती, उन्नती साधतात, मग त्यांना भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. आणि म्हणून मग अशा प्रकारे ते बिल्वमंगल ठाकूर की मग ज्ञानेंद्रिय असो, कर्मेंद्रिय असो, की मध्ये येत ना आपल्या भक्तीच्या, अशा प्रकारे ते त्याचा त्याग करतात. अशा या 12व्या अध्यायाला आपण जाणलं. मग तुम्ही म्हणाल की आता 13व्या अध्यायामध्ये ज्ञान कसलं घ्यायचंय? की ज्ञान तर कर्मयोगाचं घेतलंय, की ज्या 13 ते 7 ते 12 मध्ये आपण प्रत्यक्ष भक्ती योगाला जाणलं. मग आता काय ज्ञान घ्यायचंय? तर मग आता ही संपूर्ण भगवद्गीता ही भक्तीच आहे. एक मिनिट हं. संपूर्ण भगवद्गीता ही भक्ती आहे. पहिले 6 अध्याय कर्मातून भक्ती कशी मिळवायची हे सांगतात. शेवटच्या 6 अध्यायामुळे हे ज्ञानाद्वारे ही भक्ती कशी मिळवायची
कर्मातून भक्ती साधलेली आहे, प्रत्यक्ष भक्तीला जाणलेलं आहे. मग ही भक्ती त्या ज्ञान घेऊन कशी आत्मसात करायची आहे. आणि म्हणून 12व्या अध्यायात कृष्णाने स्पष्ट केले की वैयक्तिकरित्या त्यांच्या भक्तांना जन्म मृत्यूपासून कसे भगवंत मदत करतात आणि कसे त्यांना सोडवतात, की कशा प्रकारे ज्यांनी भगवंतांना जाणलेलं आहे, तत्वतः जाणलेलं आहे, त्यांना निश्चितच त्या जन्म मृत्यू जरा व्याधी या भौतिक जगतातून जिथे मनुष्य गटांगळ्या खातो आहे, या सुखदुःखाच्या लाटांवरती तिथे निश्चितच भगवंत आहेत आणि जे मदत करतील आणि जे भगवंत निश्चितच भक्तांचं रक्षण करतील. आणि मग हे शेवटचे अध्याय जे सांगतात ते स्वतःला त्या भौतिक जगापासून, मग या कलियुगामध्ये आपण बघतो, मग या भौतिक जगामध्ये, या मटेरियल जगामध्ये आपण जगतो आहोत, तिथे कुठेतरी आपलं तत्वज्ञान, मग जे जगण्यासाठी आवश्यक आहे, भगवंतांनी हे सगळं प्रॅक्टिकल ज्ञान दिलेलं आहे. जे कर्मातून भक्ती, आपण निष्काम कर्मापर्यंत पोहोचलो, ज्या भक्ती मार्गामध्ये अनेक प्रकार बघितले, अनेक सेवा बघितल्या, त्याच प्रकारे या 13 ते 18 भागामध्ये भगवंत तत्वज्ञानाचं ज्ञान देत आहेत. आणि या ज्ञानाचा उपयोग करून मायेपासून अलिप्त राहण्यासाठी आणि कृष्णासाठी संलग्न होण्यासाठी, आसक्त होण्यासाठी होतो. जेव्हा आपण भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्ञानाचा उपयोग करतो, ती भक्तीचाच एक भाग बनतो, ते ज्ञान भक्तीचाच एक भाग बनतं. अशा या ज्ञानाला जाणून घ्यायचे, म्हणूनच अशा हे 6 प्रश्न अर्जुनाला पडलेले आहेत, ज्याची भगवंत उत्तर देत आहेत. मग काय आहेत हे प्रश्न अर्जुनाचे? तर प्रकृती म्हणजे काय? प्रकृती म्हणजे काय? भौतिक निसर्ग, जे प्रकृती, जे तुम्हाला आपण जे अधिभूत म्हटलेलं आहे 8व्या अध्यायामध्ये, तीच प्रकृती, हा भौतिक निसर्ग. पुरुष म्हणजे प्रत्यक्ष भोक्ता, जो प्रत्यक्ष भगवंत आहे, जो भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, असा हा पुरुष म्हणजे जो प्रकृतीचा उपभोग घेणारा. क्षेत्र म्हणजे काय? तर हे शरीर 24 तत्वांचं, मग फक्त पृथ्वी, आग, वायू, जल आणि अग्नी यांनी बनलेलं नाही, तर 24 तत्व आपल्याला जाणून घ्यायची आहेत. क्षेत्रज्ञ म्हणजे या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे या आत्मा आणि परमात्मा. बस जे क्षेत्र आहे, ती 2 क्षेत्र म्हणजे कशा प्रकारे, सॉरी, जे क्षेत्र आहे ते शरीर आहे 24 तत्वांचं बनलेलं, आणि हे क्षेत्रज्ञ कोण आहेत? तर आत्मा आणि परमात्मा, जे या शरीराला जाणता आहेत. मग त्यानुसार आपण या आत्मा आणि परमात्म्यातला फरक समजायचा आहे. क्षेत्रज्ञ 2 आहेत. मग हे ज्ञान कशाचं घ्यायचंय? तर या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञातल्या संबंधाला, आणि ते जाणून घेण्यासाठी हे ज्ञान आवश्यक आहे. आणि त्याचं ध्येय, त्याचं उच्च ध्येय म्हणजे परमात्म्याला जाणणे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे माझ्या प्रिय कृष्ण, मला प्रकृती म्हणजे स्वभाव, पुरुष म्हणजे भोग घेणारा, आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ जाणणारा, आणि ज्ञान आणि ज्ञेय जाणून घ्यायचे आहे. परमपुरुष भगवंत म्हणाले, हे कुंतीच्या पुत्रा, या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो या शरीराला जाणतो त्याला क्षेत्रज्ञ असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच मग जे भगवंतांनी सांगितलंय की प्रकृती म्हणजे स्वभाव, त्यानंतर म्हणजे हे जे भौतिक नेचर आहे, भौतिक जगत आहे, ती प्रकृती भोग घेणारा पुरुष आहे. क्षेत्रज्ञ, क्षेत्र हे एक शरीर आहे आणि क्षेत्रज्ञ 2 आहेत, आत्मा आणि परमात्मा. आणि या शरीराला क्षेत्र म्हणतात आणि जो शरीराला जाणतो तो क्षेत्रज्ञ. मग बघा, या निरनिराळ्या अवस्थांमधून आपण दिवसभरात जातो की जिथे गाढ झोपलेलो असतो, पण त्याच्या आधी जागे असतो, मग थोडीशी डुलकी लागते, त्यानंतर पूर्ण गाढ झोपतो, आणि मग स्वप्नाळू अवस्थेत, त्याला तुर्या अवस्थे म्हटलेलं आहे. आणि मग अशामध्ये आत्मा आणि परमात्मा हे मात्र ऍक्टिव्ह असतात. ते सगळं ऑब्झर्व करत असतात, सगळ्याचं निरीक्षण करत असतात. आणि म्हणूनच आपलं शरीर झोपलेलं असतं, शरीर कुठेतरी क्रियाशील नसतं, आणि परंतु आत्मा आणि परमात्मा हे सगळं जाणत असतो. क्षेत्रज्ञं चापि मां विद्धि सर्व क्षेत्रेषु भारत, क्षेत्रज्ञयोः ज्ञानम्, सॉरी, क्षेत्रज्ञयो ज्ञानम यत्तज्ज्ञानम परंतप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारत, मी सर्व शरीरांमधील सुद्धा क्षेत्रज्ञ असल्याचे तू जाण, आणि हे शरीर त्याच्या क्षेत्रज्ञाला जाणणे म्हणजे ज्ञान होय, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आणि म्हणून इथे ती व्यक्ती दिसतीये बघा, आधी ती पूर्ण जागी आहे, तेव्हा तिला आत्मा आणि परमात्मा आणि तिचं शरीरही जागा आहे. पण नंतरच्या ह्याच्यामध्ये शरीर थोडंसं झोपलंय, मन थोडंसं जागं आहे आणि आत्मा आणि परमात्मा हे निरीक्षण करतायत. मग जी झोपलेली आपण निद्रावस्था बघतोय, तिथेही आत्मा परमात्मा हे क्रियाशील असतात आणि अशा प्रकारे आपण आपली जे देहधारी भावना आहे, जो देह आहे तो झोपलेला असतो. पण कशा प्रकारे मी सर्व शरीरांमधील क्षेत्रज्ञ असल्याचं तू जाण. शरीर आणि त्यांच्या क्षेत्रज्ञाला जाणणे हेच ज्ञान होय. मग काय आहे हे क्षेत्रज्ञ? काय दिसतंय तुम्हाला समोर? काय दिसतंय बरं समोर? कोण सांगू शकेल चॅटमध्ये? तुम्ही अनम्यूट होऊन पण सांगू शकता. खूप जण नाही आहात. एक मनुष्य दिसतो आहे हा. आणि म्हणजे काम करताना दिसतो आहे आणि एक पूर्ण असं मैदान दिसत आहे. बरोबर. सूर्यप्रकाश भरपूर दिसतो आहे. अगदी बरोबर. खूप छान सुषमा माताजी, खूप छान तुम्ही संवाद साधलात. तर अगदी बरोबर. इथे सांगितलं जात आहे त्याप्रमाणे हे एक क्षेत्र आहे, की शेत पसरलेलं आहे. मग त्या शेतामध्ये स्वतःचा भाग बघा, ती व्यक्ती फक्त एवढ्याच भागावरती केंद्रित करते कारण तिला तेवढ्या भागाचं ज्ञान आहे आणि ते तिच्या मालकीचं म्हणजे त्या क्षेत्राच्या ते क्षेत्र त्या क्षेत्रज्ञाच्या जवळ आहे. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे हा क्षेत्रज्ञ म्हणजे स्वतःच्या शरीराला जाणतो आणि जो क्षेत्रज्ञ जो सगळ्यांची शरीर जाणतो. म्हणून हे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. तर क्षेत्रज्ञ कोण आहेत? दोन क्षेत्रज्ञ आहेत आणि ते एरवीही या परमात्मा, जो परमात्मा आहे, जो आपण म्हणतो की जे परमात्मा स्वरूप आहे, भगवंतांचं दुसरं रूप आपण जर बघितलं, मग त्या रूपामध्ये तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करत असतो. हे आपण आधीच्या अध्यायांमध्येही जाणलं. म्हणून इथे काय जाणायचं की क्षेत्र काय आहे? क्षेत्र सगळं शरीर आहे आणि सगळं जे मैदान आहे ते पूर्ण मैदान नको असेल तर ठराविक भागामध्ये मग तो जो शेतकरी तिथे राबतो आहे त्या निश्चितच त्या भागाची मग ही किल्ली आहे आणि कशा प्रकारे त्या गोष्टीला की या शरीराला तू जाणतोस त्याचप्रमाणे या शेताची तू काळजी, किल्लीची गरज नाही सॉरी, मग त्या शेताची तो काळजी घेत असतो. म्हणजे तो क्षेत्रज्ञ स्वतःच्या शरीराला जाणतो, तो आत्मा. आणि परमात्मा हा दुसरा क्षेत्रज्ञ जो सगळ्यांची शरीर जाणतो, म्हणजे सगळ्यांची, जो सूर्यदेव इथे दाखवलेला आहे उदाहरणादाखल, तो सूर्यदेव सगळ्यांची शेत जाणतो आहे. पण ही व्यक्ती स्वतः पुरता स्वतःच शेत जाणू शकते. अशा प्रकारे या क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला नीट समजून घ्या. मग प्रभुपद सांगतात हे सगळं सांगितलंय, मग याला कुठेतरी उचलला तोड जीभ आणि लावली टाळूला अशा प्रकारचं हे ज्ञान नाहीये. ते क्षेत्रज्ञाचं विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथामध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे. बघा, जे भागवताचं कथन करायला येत आहेत त्यांना पुढे पुढे निश्चितच हे सगळं ज्ञान मिळणार आहे. आणि म्हणूनच प्रयत्न हा आहे की सगळ्या कारणांसहित म्हणजे कशा प्रकारे ज्ञान क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांचं हे ज्ञान विविध ऋषींनी, हरे कृष्ण माताजी वाचाल तुम्ही? हो माताजी, हरे कृष्णा. क्षेत्राचे आणि क्षेत्रज्ञाचे हे ज्ञान विविध ऋषींनी विविध वैदिक ग्रंथामध्ये वर्णित केले आहे. विशेष करून हे ज्ञान सर्व कारण परिणामांसहित वेदांत सूत्रांमध्ये सर्व तथ्यांसहित प्रस्तुत करण्यात आले आहे. हरे कृष्णा. हरे कृष्ण. बघा, जे कारण आणि परिणामांसहित आणि कशा प्रकारे केलेलं आहे तर या वैदिक ग्रंथांमध्ये बघा की मग या वेदांचा आणि ज्या शास्त्रांचा अभ्यास केला जातो या सगळ्यांमध्ये जे व्यासमुनी आपल्याला दिसत आहेत ते या वेदांमध्ये सगळं लिहून ठेवतायत आणि क्षेत्रज्ञाचा जो संबंध आहे तो विविध वैदिक ग्रंथांमध्ये वर्णन केलेला आहे. ज्ञान सर्व कारण आणि परिणामांसहित म्हणजे कुठेतरी ते कारण आणि परिणाम, मग कारणामध्येच परिणाम कशा प्रकारे, कारण जर उदाहरण दाखवायला गेलं तर कारण जर वडील असतील आणि त्याचे परिणाम जर मुलं असतील तर कशा प्रकारे ते कारण आहे ते त्या परिणामांमध्ये हजर असेल पण त्या परिणामांचा भाग कारणामध्ये नसेल. त्याप्रमाणे ज्या प्रकारे त्या मुलांचे वडील, त्या मुलं ती वडिलांसारखी दिसतील पण म्हणून वडिलांमधलं मुलांमध्ये येत नाही. आणि अशा प्रकारे या सगळ्याचा कुठेतरी
बेस आहे आणि याला जाणायचं आहे, कारण ज्या व्यासमुनींनी याला वैदिक शास्त्रांमध्ये आणि कशा प्रकारे उपनिषदांमध्ये याचं वर्णन केलेलं आहे. आणि हेच वर्णन करून व्यासमुनी सांगतायत की मग हे कुठलेही कॉन्कॉक्शन्स नाहीये. प्रभुपाद म्हणाले की तुमच्या आयडियाज आणि तुम्ही सांगणं याची कुठली गरज नाही, जशी आहे तशी भगवद्गीता लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्यातच खरं महत्व आहे. आणि म्हणूनच मग या सगळ्याला कुठेतरी आवश्यक आहे ती गोष्ट म्हणजे एक सेकंड. हा, आणि मग या वेदांत सूत्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे कशा प्रकारे मनुष्य टप्प्याटप्प्याने मग त्या गॉड रिअलायझेशन कुठे परमात्म्याला जाणायचं आहे हे जाणू शकतो. मग कशा प्रकारे ह्या कोश आहेत अन्नमय सगळ्यात खालच्या पातळीचा की जिथे फक्त अन्नातूनच भगवंत मिळतायत आणि तेवढीच पूजा तेवढीच उपासना करायची. प्राणमय कुठेतरी स्वतःचे फिलिंग्स आणि स्वतःचं मन, मग जरी तुम्ही कुठलं कर्म करत नसाल तर उलटी गोष्ट असते की जर धडधाकट असताना कुठेतरी स्वतःला त्या विचारांच्या धारणेमध्ये घालणं आवश्यक आहे. नाहीतर मग प्राणमय मध्ये फक्त ज्या संलग्न क्रिया आहेत की ज्या प्रकारे हे आपण म्हणतो ना की काय सांगता येईल याच्यासाठी की जिथे प्राणमय म्हणजे जे श्वासोश्वासाशी केंद्रित आहे. मग जे आपण प्राणाचा आयाम बघितला, मग अशा प्रकारे अनुलोम विलोम नंतर भ्रामरी प्राणायाम या सगळे करून कुठेतरी ते रिअलायझेशन भगवंतांबद्दलचं रिअलायझेशन वाढवलं जातं. त्यानंतरचा ज्ञानमय कोशामध्ये सुद्धा जे काही आपल्याला जाणायचंय, मग मन आणि बुद्धी किंवा मन आणि हे विचार हे अगदी सेपरेट असतात आणि जो तो ज्याच्या त्याच्या व्यवस्थित मार्गाने योग्य मार्गाने त्याचा साथ त्याला करणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात मग विज्ञानमय आणि आनंदमय जो भगवंतांचा सच्चित आनंद असा मय आहे असं ते गोलोक वृंदावन म्हणून सगळ्यात खालच्या पातळीचा अन्नमय जिथे फक्त अन्नाला ती सोडू शकत नाही. प्राणमय मग कुठेतरी त्या जे काही आणलंय मी म्हटलं की प्राणमय म्हणजे प्राणाचा आयाम केला जातो. ज्ञानमय मग ते मनाशी निगडीत ज्या भावना आहेत त्या डेव्हलप केल्या जातात. विज्ञानमय की कशा प्रकारे त्या ज्ञानाचं घेतलेल्या आचरण केलं जातं. आणि आनंदमय भगवंतांना आपण सगळे आनंदमय अशा विश्वात हवे आहोत आणि म्हणूनच त्या प्रकारे आपण प्रयत्न करणं या सगळ्या वेदांना या शास्त्रांना अभ्यासणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला त्याबद्दल अजून माहिती सुद्धा मिळत राहील. मग आता आपल्याला जाणायचे क्षेत्र काय आहे. क्षेत्रज्ञ जाणलेलं आहे. क्षेत्र काय आहे तर क्षेत्र हे शरीर आहे आणि ते शरीर आपण म्हणतो की जनरली 5 पंचमहाभूतांनी बनलेलं असतं. त्या व्यतिरिक्त तुला ज्या काही गोष्टी सांगायच्या आहेत मग कशा प्रकारे ज्या मिथ्या अहंकाराला किंवा पंचमहाभूते अव्यक्त 10 इंद्रिय या सगळ्याचा कुठेतरी नीट विचार करून मग ह्या रथाची जी आपण आकृती बघतो अत्यंत सुंदर आकृती. रथाचे जे 5 घोडे आहेत त्याच्या चेहऱ्यावर बघा सगळ्यांवर कुठेतरी कान आहेत, नाक आहेत, डोळे आहेत आणि अशा प्रकारे या सगळ्याचा उल्लेख केलेला आहे. आणि मग भगवंत सांगतायत की त्यांच्या विकारासहित या क्षेत्राला संपादन केले पाहिजे. संक्षेपाने क्षेत्र असे म्हटले पाहिजे. हे सगळं सवयी लावल्यावर असतं. आपण ज्या प्रकारे बुजुर्ग लोक आणि मग त्यांच्या पुढची जनरेशन मग आई वडिलांना नमस्कार करून त्यांचा व्यवस्थितपणे आशीर्वाद द्यावे अशा प्रकारे या गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. आणि म्हणून मग ही 24 तत्व कुठली तर पंचमहाभूत नीट लक्षात घ्या. पृथ्वी, आग, वायू, जल, अग्नी, त्यानंतर मग जो अव्यक्त त्रिगुणांचा अव्यक्त जो फॉर्म आहे ना तो नाहीये. एक मिनिट, एक सेकंद द्या ना. पृथ्वी, अग्नी, वायू, जल आणि आकाश या सगळ्याला पंचमहाभूत म्हटलेले आहेत. ही 5 तत्व आहेत. त्यानंतर मग आपण लाईनीने जाऊया. खोटा अहंकार म्हणजे माइंड इंटेलिजन्स म्हणजे बुद्धी म्हणजेच इंटेलिजन्स, माइंड म्हणजे मन आणि खोटा अहंकार फॉल्स इगो. त्यानंतर अव्यक्त जे अनमॅनिफेस्टेड म्हटलंय की त्रिगुणांच्या प्रभावांनी अनमॅनिफेस्टेड जे अव्यक्त असं स्वरूप आहे. त्यानंतर 5 ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय कशा प्रकारे मग जे कान, नाक, डोळे
जिव्हा आणि स्पर्श ज्ञान देणारी त्वचा, त्यानंतर मग जे हात, पाय, त्यानंतर ॲनस, जेनायटल्स आणि या सगळ्या व्हॉइस म्हणजे कुठेतरी तोंडातून येणारा आवाज, या सगळ्या कुठेतरी ह्या 5 गोष्टी आहेत. आणि त्याच्याशी निगडीत मग काय आहे, तर आपल्याला ऐकू येणारा आवाज, त्यानंतर पायाने चालणं, बोलणं, या सगळ्या गोष्टी ज्या सगळ्या मिळून मग या सर्वांना त्यांच्या विकारासहित संक्षेपाने क्षेत्र म्हटले पाहिजे. असं हे क्षेत्र जे आहे ते 24 तत्वांनी बनलेलं हरे आहे. कृष्ण माताजी, तुम्ही म्यूट झाला. आता येतं ऐकू? येतंय ऐकू? हो माताजी. हरे हा, कृष्ण. काहीतरी नेटवर्क इश्यू दिसतोय. ठीक आहे, वाचाल माताजी. हरे कृष्ण. हो माताजी. हरे कृष्ण. पंचमहाभूते, मिथ्या अहंकार, बुद्धी, अव्यक्त, 10 इंद्रिय आणि मन, 5 इंद्रिय विषय, इच्छा, द्वेष, सुख, दुःख, समूह, चेतना आणि धैर्य या सर्वांनी त्यांच्या विकारांसहित संक्षिप्तपणे क्षेत्र असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असं हे 24 तत्वांनी बनलेलं क्षेत्र आहे असं म्हटलं जातं. पुन्हा एकदा तात्पर्य वाचा, त्याच्यामध्ये पूर्ण संक्षेप, पूर्ण विस्तारित स्वरूपाने दिलेलं आहे. 4-5 ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, त्याप्रमाणे पंचमहाभूत आणि ह्या सगळ्यांच्या ज्या काही ज्ञान आहे त्याच्याबरोबर, आणि त्याच्याबरोबर जो अव्यक्त फॉर्म आहे, मन आहे आपलं, या सगळ्यांना मिळून हे 24 तत्वांनी बनलेलं शरीर आपण जाणतो, ज्याला क्षेत्र असं म्हणतात. आणि म्हणून भगवंत म्हणतायत की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांची संलग्नता, यांचा संबंध जाणणं हे ज्ञान, त्याच्या पलीकडे जे काही आहे ते सारं अज्ञानच आहे. आणि म्हणून या क्षेत्राला जाणून, क्षेत्रज्ञाला जाणून जे काही गुण आत्मसात करता येतात ते सगळं ज्ञान आहे, आणि बाकी इतर सर्व अज्ञान आहे हे मी घोषित करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नम्रता, निरहंकार, अहिंसा, सहनशीलता, सरळपणा, आध्यात्मिक गुरुला शरण जाणे, पावित्र्य, स्थैर्य, आत्मसंयमन, इंद्रिय विषयांचा त्याग, मिथ्या अहंकारारहित, जन्म मृत्यू, जरा व्याधी इत्यादींमधील दुःखदोष जाणणे, अनासक्ती, घरदार, पत्नी, मुले बाळे इत्यादींपासून अनासक्ती, इष्ट आणि अनिष्ट गोष्टींमध्ये समचित्त राहणे, माझी निरंतर आणि अनन्य भक्ती, एकांतवासात राहण्याची उत्कट इच्छा करणे, सामान्य लोकांपासून अलग होणे, आत्मसाक्षात्काराच्या महत्वाचा स्वीकार करणे आणि परम सत्याचा तत्वज्ञानात्मक शोध, हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. या व्यतिरिक्त जे काही आहे ते सारे अज्ञानच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, हे जे काही आपण आधी स्थिताधीर मुनीचं बघितलं, ब्राह्मणांचे अनेक, पुढे जाऊनही आपल्याला बघायचे वैशिष्ट्य काय आहेत, आणि म्हणूनच मग ही नम्रता, अहिंसा, सहनशीलता, आध्यात्मिक गुरूंना शरण जाणं, त्यानंतर इतर कुटुंबियांशी कुठलीही अनासक्ती व्यक्त करणं, कारण ती व्यक्ती पूर्णपणे डिवोशनल, पूर्णपणे डेडिकेट असते. आणि म्हणून असं मी घोषित करतो, हे सगळं तत्वज्ञानात्मक ज्ञान आहे. फिलॉसॉफी जी म्हटली आहे भगवंतांनी, सत्याचं तत्व ज्ञानात्मक ज्ञान आहे, आणि म्हणूनच हे सर्व ज्ञान आहे असे मी घोषित करतो. आणि या व्यतिरिक्त काही जे आहे ते अज्ञानच आहे. अशा प्रकारे बघा, या सगळ्याची लिस्ट केलेली आहे, आणि त्या प्रकारे तुम्ही जाणू शकाल. तुम्हाला ग्रुपवरही शेअर केले जाईल, PDF शेअर केले जाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळी लिस्ट अवेलेबल असेल. मग हे ज्ञान आणि क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला जाणलं, त्याच्यानंतर मग काय होतं, त्याच्या नंतर क्षेत्र आणि क्षेत्रज्ञाला जाणल्यानंतर, ओके, एक सेकंड द्या. सर्वेंद्रिय गुणाभासां सर्वेंद्रिय विवर्जितम असक्तम सर्वभृच्चैव निर्गुण गुणभोक्तृ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परमात्मा हे सर्व इंद्रियांचे मूळ उगमस्थान आहे, पण तरीही तो इंद्रिय रहित आहे. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे आहे आणि त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचा स्वामी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आणि म्हणूनच भगवंतांचं कशा प्रकारे वर्णन, परमात्मा हे सर्व इंद्रियांचं, ज्या 7व्या अध्यायात आपण जाणलं, भगवंतांच्या विभूती 10व्या अध्यायात सूचक अभिव्यक्ती, 7व्या अध्यायामध्ये जे काही आपल्याला आवश्यक आहे त्या गोष्टी कशा प्रकारे मग जे भगवंत परमात्मा हा सर्व इंद्रियांचं मूळ उगमस्थान आहे, की जे जे 4 महर्षी ऋषी हे कोणीही भगवंतांना जाणू शकले नाही, म्हणून प्रत्यक्ष भगवंतांच्या मुखातून ते विभूतींचा उल्लेख करतात. त्याचप्रमाणे हा परमात्मा सर्व इंद्रियांचं मूळ उगमस्थान आहे, परंतु तरीही तो इंद्रिय रहित आहे. कारण तो भौतिक जगतातील आहे, मायेचा नियंत्रक आहे, मायेचं नियंत्रण नाही. तो सर्व जीवांचा पालन करता असला तरी अनासक्तच आहे. त्याचबरोबर सर्व प्राकृतिक गुणांचाही तो स्वामी आहे. अशा प्रकारे या परमात्म्याबद्दल जाणणं आणि कशा प्रकारे या परमात्म्याला सगळ्या म्हणजे जे मूळ आहे, सगळ्याचं मूळ आहे तसं जाणणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच मग भगवंत कशा प्रकारे गर्भातील त्या परीक्षित महाराजांचं सुद्धा रक्षण करू शकतात, कारण ते अति सूक्ष्म आहेत. तर आपण बघूया पुढे जाऊन, बहिरंतश्च भूतानां अचरं चरमेव च सूक्ष्म तत्वात् तद्विज्ञेयं दूरस्थं चान्तिके च यत्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, पुढची स्लाइड. हा सॉरी. हरे कृष्ण. परम सत्य हे सर्व चराचर प्राणी मात्रांच्या अंतरात आणि बाहेर आहे. ते सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियाच्या पाहण्याच्या किंवा जाणण्याच्या ग्रहण शक्ती पलीकडे आहे. ते जरी अत्यंत दूर असले तरी ते सर्वांच्या जवळही आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अचिंत्य भेदाभेद. बघा, आपण ज्या भौतिक आपण ज्या विश्वरूप दर्शनाला, मग भगवंतांनी तिथेच रथामध्ये आरूढ होऊन भगवंतांचं ते विश्वरूप दर्शन अर्जुनाला तिथेच कुरुक्षेत्रावरती दाखवलेलं आहे. असे हे भगवंत जवळही आहेत, प्राणीमात्रांच्या अंतरातही आहेत आणि बाहेरही आहेत. त्याचं उदाहरण आपण घेतो. मग प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा वसलेला आहे, परंतु हे परमात्मा अत्यंत सूक्ष्म असल्यामुळे भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या, जाणण्याच्या, ग्रहण शक्तीच्या पलीकडे आहेत आणि म्हणूनच तरीही ते सर्वांच्या निकट आहेत. ज्या आपण चित्रामध्ये बघतोय ते परीक्षित महाराज आहेत गर्भामध्ये, उत्तरेच्या गर्भामध्ये, परंतु त्यांना अश्वत्थाम्यापासून कुठेतरी खूप धोका असतो. जेव्हा तो युद्ध जिंकलं जातं आणि अश्वत्थामा ह्याला बघत असतो, त्याप्रमाणे मग अभिमन्यूचा जो मुलगा आहे, जे परीक्षित महाराज आहेत, ते परीक्षित महाराज त्या गर्भामध्ये असतात आणि मग देवी माता उत्तराही जी प्रार्थना करत असते की यांचं ब्रह्मास्त्रापासून, कारण अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्राने त्याचा वध होणार असतो आणि म्हणूनच त्या प्रकारे भगवंत त्यांचंही रक्षण करतात. म्हणून फक्त आत आणि बाहेर जाऊन भगवंत आपल्या आंतरिक शक्तींनी दूर असले तरी त्यांच्या जवळ जाऊन निश्चितच त्यांचा स्वीकार करतात आणि त्यांच्या जे काही पाप वाटत असेल त्यांना ते त्यांचं दूर करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्रकाशमान वस्तूंमध्ये प्रकाशाचे उगम तो आहे. तो भौतिक अंधकाराच्या अतीत आहे आणि अव्यक्त आहे. तो ज्ञान आहे. तो ज्ञेय आहे आणि ज्ञानाचे ध्येय आहे. तो सर्वांच्या हृदयात स्थित आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच सगळ्या हा जो स्त्रोत आलेला आहे, असा हा स्त्रोत थांबवू नका, कारण ज्या कृष्ण भावनेचा पूर्णपणे प्रसार चालू आहे ते कुठेतरी त्याच्यामध्ये ब्लॉकर्स आणि कुठल्याही गोष्टीचा आक्षेप न घेता कशा प्रकारे मग तो प्रकाशमय स्त्रोत आलेला आहे आणि त्याला कुठल्याही प्रकारचा टाळायचा प्रयत्न करू नका, कारण कृष्णाच्या माध्यमातून तो आपल्यापर्यंत पोहोचतोय. आणि मग कृष्णाच्या निरनिराळ्या ज्या आपण 7व्याही अध्यायात की कृष्ण विष्णूमध्ये जातात, सूर्यामध्ये आहेत, ज्या चंद्रामध्ये जे वनस्पतींचा रस सगळा देत असतात, अशा प्रकारे या सगळ्याचा या स्त्रोतापासून कुणालाही सुटका नाही. मग कशा प्रकारे करायचं ते तुम्ही जाणायचं आहे, पण निश्चितच या गोष्टीचा मतितार्थ जाणून घेऊन तो मुलगा झोपतो आहे, तो स्त्रोत आलेला आहे, कुठलीही गोष्ट अडवत नाहीये त्यांना, कारण कृष्ण भावनेमध्ये ती व्यक्ती करते आणि ते अत्यंत महत्वाचं आहे. ही खूप सुंदर आकृती आहे कठोपनिषदामधली, मला खूप आवडते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारे क्रियाकल्पांचा क्षेत्र म्हणजे शरीर, ज्ञान आणि ज्ञेय मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. अशा प्रकारे ही खूप सुंदर आकृती दिली आहे, जिथे झाडाच्या स्वरूपामध्ये बघा, क्षेत्राला झाडाच्या स्वरूपामध्ये म्हटलेले आणि म्हणूनच हे क्षेत्र, हे जे शरीर आहे, एक मिनिट हा, या शरीरावरती दोन प्राणी पक्षी बसलेले आहेत. म्हणजे हे शरीर म्हणजे कुठेतरी अ, अ, ते अ, ती फांदी दाखवलेली आहे झाडाची आणि झाड दाखवलेले आहे. मग या झाडावरती दोन पक्षी बसलेले आहेत. त्यापैकी एक हा आत्मा आहे आणि दुसरा हा परमात्मा आहे, जो आत्म्याला ऑब्झर्व करतो आहे. आणि म्हणूनच क्रियाकलापांचं क्षेत्र, ज्ञान आणि ज्ञेय हे थोडक्यात वर्णन केलंय. माझे भक्तच पूर्णपणे समजून घेऊ शकतात, अशा प्रकारे ते माझ्या स्वभावाची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. तुम्ही वाचू शकता माताजी एकदा, पूर्ण असं नाही डिटेल वाचलं. परत वाचू माताजी. हा, वाचा माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारे क्रियाकल्पांचा क्षेत्र म्हणजे शरीर, ज्ञान आणि ज्ञेय हे मी थोडक्यात वर्णन केले आहे. केवळ माझे भक्तच हे पूर्णपणे समजून घेऊ शकतात आणि अशा प्रकारे माझ्या स्वभावाची प्राप्ती करू शकतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून या क्षेत्राला, मग ह्या क्षेत्राला जाणणारा, की कशा प्रकारे त्या झाडावरती ते दोन पक्षी बसलेले क्षेत्रज्ञ दोन आहेत, आत्मा आणि परमात्मा. तो आत्मा इतका गुरफटलेला आहे या भौतिक जगतामध्ये की त्याचा परमात्म्याकडे लक्षच नाही. तो आत्मिक पातळीवर विचारच करत नाही. तो शरीरधारी भावनेवरती कुठेतरी एम्बॉडीड आहे, कुठेतरी तो आसक्त आहे आणि त्याच्यातच राहू पाहतोय. मला सोनं हवंय, मला नाणं हवंय, मला अन्न हे हवंय, मला ते खायला हवंय, मला या कल्पना आहेत आणि सगळ्या गोष्टींची पूर्तता करण्यासाठी त्या गोष्टी केल्या जातात. आणि म्हणूनच इथे सुंदर प्रकारे असं सांगितलंय की आत्मा हा क्रियाशील आहे, आत्मा करतोय, परंतु त्याचं लक्ष नाहीये त्या परमात्म्याकडे. आणि म्हणूनच त्या परम तत्वाच्या भावनेला जाणणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि मग कशा प्रकारे, मग बघा की ज्या ज्या इच्छांनी, मग हा जो भौतिक जगतामध्ये अडकलेला आहे, हा कुठल्याही इच्छा करतोय आणि त्या इच्छांवरतीच हा पुढचा श्लोक आधारित आहे, की कशा प्रकारे मग 84 लक्ष योनीतून, कारण तिची सुटका करण्याचा डिझायर, जे इच्छा करण्याची सूट भगवंतांनी दिलेली आहे, त्यामुळे निश्चितच कुठेतरी सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे साध्य होऊ शकतात. आणि म्हणूनच माताजी तुम्ही वाचू शकता. हरे कृष्ण. हो माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्ही अनादी असल्याचे जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून उत्पन्न होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भौतिक प्रकृती आणि जीव हे दोन्हीही अनादी असल्याचं तू जाण. त्यांचे विकार आणि त्रिगुण हे भौतिक प्रकृतीपासून बनलेले आहेत. बीज देणारा पिता हा भगवंत आहे. माता प्रकृती फक्त त्यांना त्या शेप मध्ये आणि कशा प्रकारे जो जन्म हवाय, मग जेवढ्या इच्छा करताय तितके हे 84 लक्ष योनीतून जन्म घेणं हे साहजिक आहे. आणि म्हणूनच ते भौतिक प्रकृतीपासून जे उत्पन्न, या त्रिगुणांचा जो प्रभाव आहे तो भौतिक प्रकृतीपासून निर्माण झालेला आहे. आणि म्हणूनच या सगळ्याला कुठेतरी जी इच्छा धरण्याची सूट आहे, ती इच्छाच मग या मार्गावरती अजून मार्गस्थ करत असते. कार्यकारण कर्तृत्वे हेतु प्रकृती रच्यते, पुरुषः सुख दुःखानां भोक्तृत्वे हेतु उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रकृती ही सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याचे म्हटले जाते. तर जीव या संसारातील विविध सुखदुःखांच्या उपभोगास कारणीभूत असल्याचे असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या प्रकारे भगवंतांनी प्रभुपादांनी सांगितलेलं आहे, की मग जो ज्या गोष्टीचा विचार करतो, ज्या 8व्या अध्यायात पण बघितलं की मृत्यूसमयी जो कोणी विचार करतो तोच तो पुढचा जन्म प्राप्त करतो. आणि अशाच प्रकारे मग आपल्याला जाणायचे की कशा प्रकारे हे मांसाहार करणं, मग कुठेतरी जेव्हा ती मुभा दिलेली आहे, इच्छाशक्ती दिलेली आहे, त्याचा किती वापर आणि कसा करायचा हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून प्रभुपाद जात असताना त्या बीचवर काही माशाचा तळ लावून बसलेले, परंतु अशा वेळेला मग त्या माशालाही माहिती आहे की मी त्या, जसं मी म्हंटल की एखादं इंद्रिय त्यांचं निश्चितच सक्षम असतं, परंतु प्रभुपाद ते सांगतायत की मग ते माशाला गळ्याला लावून बसलेत आणि ते वाट बघतायत, तर ते कुठेतरी त्याच गोष्टीची त्यांच्या मनामध्ये विचार चालू आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे ज्या गोष्टीचा विचार केला जातो त्याच गोष्टीचं ते आत्मा, ते मन पुन्हा लाभतं. आणि म्हणूनच इथे आपल्याला दिसतंय की कशा प्रकारे भौतिक कार्यकारणांना, मग ज्यांनी मांसाहार खाल्लेला आहे, जे परस्त्रीशी संबंध, मग अशा प्रकारे निरनिराळ्या ज्या गोष्टी आहेत
त्या टाळण्यासाठी आणि म्हणूनच त्या सुख दुःखांच्या उपभोगास मग प्रभुपाद म्हणतायत ते फिशिंग करणारी लोक फिश पकडतायत पण त्यांना पुढचा जन्म निश्चितच माशाचा येणार आहे आणि तिथे मासा आनंद घेईल यांना कुठेतरी नाचवून अशा प्रकारे मग ही गोष्ट की कशा या उपभोगामध्ये कारणीभूत आहे आणि सर्व भौतिक कार्यकारणांना कारणीभूत असल्याची ही प्रकृती बीज देणारे पिता हे भगवंत आहेत प्रकृती फक्त त्यांना त्या शेप मध्ये ढाळती आहे आणि म्हणूनच हे जाणून की कशा प्रकारे या रेग्युलेटरी प्रिन्सिपल्सला आणि त्यांना महत्व दिलं गेलेलं आहे नाहीतर मग त्या उपभोगाबरोबर ते भोगही भोगायला लागतात ज्या क्रियांचे उपभोग भोगायचे आहेत त्याच्या बरोबरीने त्याचे उपभोगही त्याचे जे काही भोग आहेत त्या उपभोगायला लागणारे ते भोगही भोगायला लागतात म्हणून ते फिशिंग करणाऱ्या लोकांना प्रभुपाद म्हणतात की यांचा पुढचा जन्म हे फिक्स करतात आणि मग त्यांना माशाचा जन्म ते पूर्णपणे ठरवून अशा प्रकारे या 84 लक्ष योनीतून मनुष्याला जन्म घ्यायचा असतो पुरुष प्रकृती स्थो हि भुंक्ता प्रकृती गुणान कारणम गुण संगोस्य सत्सद योनी जन्मसु हरे कृष्ण माताजी हरे कृष्णा. याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो. भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे असे घडते. याप्रमाणे त्याला विविध योनीमध्ये बरे वाईट प्राप्त होते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. बघा 84 योनीमधून जन्म मिळतो जो हा जीवात्मा असतो तो इतक्या त्रिगुणांचा मग स्वतःवरती ज्याचा प्रभाव आहे त्रिगुणांचा आणि असा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो मग निश्चितच ही कुठेतरी योग्य गोष्ट नाही कारण भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे तसं घडतं त्याप्रमाणे विविध योनींमध्ये बरे वाईट असे संबंध अशी रूप प्राप्त होऊ शकतात म्हणून या 84 मग ज्या इच्छा केलेल्या आहेत ज्या इच्छांमुळे ते जन्म मनुष्याला प्राप्त होऊ शकतात मग आपल्याला खूप सुंदर गोष्ट शिकायची की ज्याच्यामध्ये 5 घटक आहेत जिथे प्रत्यक्ष जे काही परिश्रम केले जातात त्या एक मिनिट ही स्लाइड एक सेकंद थांबा उपद्रष्टानुमंता च भर्ता भोक्ता महेश्वरः परमात्मेति चाप्युक्तो देहेऽस्मिन् पुरुषः परः हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण. तरी या शरीरात आणखी एक आहे एक दिव्य भोक्ता जो भगवान आहे सर्वोच्च मालक आहे जो देखरेख करणारा आणि परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि जो परमात्मा म्हणून ओळखला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जो आत्मा आहे जो आत्मा याला डुअर म्हटलंय आत्मा करतोय त्या गोष्टी आणि मग तो जीवात्मा या भौतिक गोष्टीमध्ये बघा भौतिक प्रकृतीशी संग केल्यामुळे त्याला ज्या काही इच्छा आकांक्षा होत आहेत त्याचा पुढचा जन्म घेऊन तो पुन्हा त्या भौतिक प्रकृतीमध्येच गटांगळ्या खातो आहे आणि जन्म मृत्यू जरा व्याधी अशा विविध योनीमध्ये अशा प्रकारे या सगळ्या भौतिक जगतामध्येच त्याला पुन्हा जन्म लाभणार आहे आणि जर काही विकर्म केलेली आहेत तर त्याप्रमाणे नरक यातनाच भोगायला लागतात आणि म्हणूनच या शरीरामध्ये या आत्म्या व्यतिरिक्त जो परमात्मा आहे जो दिव्य भोक्ता आहे तो सर्वोच्च भगवान आहे सर्वोच्च मालक आहे आणि जो देखरेख करणारा परवानगी देणारा म्हणून अस्तित्वात आहे आणि अशा याला आपण परमात्मा म्हणून ओळखतो आणि म्हणूनच आत्म्याबरोबर ज्या कठोपनिषदामध्ये आपण बघितलं की आत्म्याबरोबर तो परमात्माही तिथे हजर आहे परंतु त्या आत्म्याचं लक्ष नाही आपल्या इतक्या त्या भौतिक गोष्टींमध्ये तो गुरफटलेला आहे की त्याचं लक्षच नाहीये त्या आत्म्याकडे जसा तो आत्मा रथावर आरूढ आहे पण त्याला जर आध्यात्मिक अन्न दिलं नाही तर मन बुद्धी आणि अहंकार कशा प्रकारे नियंत्रित करू शकणार आहे मग त्या इंद्रियांना कशा प्रकारे काबू करू शकणार आहे तर हे उपद्रष्टाच्या अनुमंता प्रत्येक गोष्ट ही परमात्म्याच्या अनुमतीनेच होत असते आणि म्हणूनच भरता भोगता परमेश्वर हा जो महेश्वर आहे हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण. जो भौतिक प्रकृती जीव आणि त्रिगुणांचे विकार या संबंधीचे तत्व जाणतो त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती होते त्याची वर्तमान स्थिती कशी असली तरी त्याचा या ठिकाणी पुनर्जन्म होत नाही. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. म्हणूनच भौतिक प्रकृती, जीव आणि त्रिगुणांचं विकार, जे सत्व, रज आणि तम या संबंधीचं तत्व जाणतो, म्हणजे या सगळ्याला कुठेतरी तेवढा कालावधी देणं आणि संबंध जाणणं हे महत्वाचं आहे. त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती मिळते, कारण व्यवस्थितपणे त्या गोष्टींचा वापर करणं ही गोष्ट अत्यंत महत्वाची असते. आणि त्यांची वर्तमान स्थिती कशीही असली तरी त्यांचा पुन्हा या भौतिक जगतामध्ये जन्म होत नाही. आणि म्हणूनच या नैमिषारण्यामधल्या अनेक 88,000 ऋषींना, त्याचप्रमाणे इथे आपल्याला परीक्षित महाराज दिसतायत, जे शुकदेव गोस्वामींकडून पूर्ण महाभारत जाणून घ्यायचा प्रयत्न करत आहेत. आणि जसं मी गेल्या सोमवारी म्हटलेलं, मला वाटतं गेल्या सोमवारी नव्हता झाला, पण ती भागवताची लिंक मी आत्ताच तुम्हाला शेअर करून ठेवते थोड्या वेळात, क्लास संपला की तुम्हाला निश्चितच ती, एक मिनिट. आणि म्हणूनच त्याला मोक्षप्राप्ती, जो ज्ञान संपादन करतो आहे त्याला निश्चितच मोक्षप्राप्ती होते, कारण त्याची वर्तमान स्थिती कशी असली तरी त्या ज्ञानाचं आचरण करणं, या ज्ञानाला जाणून त्याचं आचरण करणं म्हणजेच महत्वाचं आहे. आणि मग तो पुन्हा उलटून, जेव्हा तो जाणतो या सगळ्या गोष्टी, तेव्हा तो पुन्हा उलटून या जगतामध्ये पुनर्जन्म घेत नाही. आणि म्हणून हे जे तुम्हाला या गर्भातलं सांगितलं ना, तिथलं एक वाक्य तिथे सांगायचं राहिलं, की कशा प्रकारे भगवंत आत आहेत आणि बाहेरही आहेत, आणि कशा प्रकारे आंतरिक आणि बाह्य, मग ते परीक्षित महाराजांना आपल्या त्यांच्याच हृदयामध्ये वास करीत असले तरी बाहेर येऊन ते परीक्षित महाराजांना त्या ब्रह्मास्त्रापासून रक्षण करतात. असे हे भगवंत दूर असले तरी जवळ भासतात, कारण त्यांच्या आंतरिक शक्तींद्वारे. व उपनिषदामध्ये, ईशोपनिषदामध्ये खूप सुंदर दिलेलं आहे याचं वर्णन. भौतिक इंद्रियांच्या पाहण्याच्या, जाणण्याच्या, ग्रहण पलीकडच्या शक्तीमध्ये या इंद्रियांना जाणणं म्हणून, आणि म्हणूनच ते अत्यंत दूर असले भगवंत तरी ते स्वतःच्या अत्यंत जवळ आहे. आणि असा हा परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो आहे, हे जाणलं आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. काहींना ध्यानाद्वारे, काहींना ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, तर काहींना निष्काम कर्माद्वारे म्हणजे फलदायी इच्छांशिवाय परमात्म्याचा साक्षात्कार होतो. हरे कृष्णा. हरे हरे कृष्णा. आणि म्हणूनच मग या सगळ्या गोष्टी, हे जर ज्ञान घ्यायचं असेल तर काहींना ध्यानाद्वारे, जे समाधीस्थ अवस्थेपर्यंत पोहोचून परमात्म्याशी एकरूप होत असतात ते योगी, आणि काही ज्ञानी मग ज्ञानाच्या अनुशीलनाद्वारे, काहींना निष्काम कर्माद्वारे परमात्म्याचा, मग फलदायी इच्छांशिवाय केलेलं जे कर्म आहे त्याचा निश्चितच तुम्हाला साक्षात्कार होतो. बघा आपल्या या ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की कशा प्रकारे या कर्माचं अनुशीलन करणं आणि त्याच्या फलदायी इच्छांशिवाय परमात्म्याचा साक्षात्कार. मग जी गोष्ट आत्मसात करायची आहे ती आयदर तुम्ही ज्ञानाने करा, ध्यानाने करा, नाही तर ते निष्काम कर्म, की मग त्याच्यामध्ये तो ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, शूद्र असो, वैश्य असो, तो आपले कर्म भगवंतांना अर्पण करतोय. कर्माची फळं, जे त्यागाचं चक्र आपण ऐकलं की तो शेतकरी मग त्या त्यागाचं चक्र चालवतोय. जे धान्य निर्मिती होणार आहे त्या धान्यालाही पुन्हा त्याचा अन्न बनवून भगवंताला नैवेद्य घातला जातो. आणि अशा प्रकारे फलदायी इच्छांशिवाय सुद्धा ही गोष्ट साध्य होऊ शकते. आणि मग इथे कपिल मुनी आपल्या देवहूती मातेला सांगतायत की कशा प्रकारे मग काहींची पूजा केली तर योग्य आहे, आणि पुन्हा असे काही लोक आहेत जे आध्यात्मिक ज्ञानात परिचित असले तरी इतरांकडून ऐकून पुरुषाची पूजा करू लागतात, आणि अधिकाऱ्यांकडून ऐकण्याच्या या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूच्या मार्गही ओलांडतात. बघा, मग हे ज्ञान देतो आहे, हे ज्ञान तुम्ही आता ऐकले दोघं, अजून तुम्ही तुमच्या रिलेटिव्हला जाऊन, हो ही भगवद्गीतेचं ज्ञान खूप सुंदर आहे आणि तुम्ही याला जॉईन व्हा, मग तुम्ही सांगण्याचं काम करा, परंतु ती व्यक्ती जॉईन होईल की नाही किंवा काय त्याचा मार्ग निघेल याचा विचार तुम्ही करू नका. आणि ते अत्यंत, म्हणून अधिकाऱ्यातून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे ते जन्म मृत्यूचा मार्गही ओलांडू शकतात. हे अत्यंत महत्वाचे आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे भरतर्षभ, चर आणि अचर असे तू जे काही अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्या केवळ संयोगापासून निर्माण होते हे जाण. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग हो जो आत्मा आहे त्या आत्म्याचं अस्तित्व जाणायचं आहे. चर आणि अक्षर जे काही तू अस्तित्वात पाहत आहेस ते क्षेत्र आणि क्षेत्रज्ञांच्या संयोगापासून, मग जे मी करतोय माझी इंद्रिय माझं हे करण्यापेक्षा मग भोक्तारम यज्ञ तपसाम, आणि जे काही करतोय की ज्या ज्ञानातून आता जे केलं जातं ते तो आत्मा इज अ ड्रायव्हर. म्हणजे जर एखादी उदाहरण घ्यायचं झालं तर एखादी निष्क्रिय व्यक्ती ही जी एखादी टेबल ठेवलेलं असतं पण त्या टेबलाला सांगितलं तर ते काही पुढे चढून येणार नाहीये. पण एखादी जी दुसरी व्यक्ती आहे बाजूला, तिला सांगितलं की ती गोष्ट जरा काय आपण म्हणू शकू हलवायची आहे किंवा कशा प्रकारे त्याला मुवमेंट द्यायची आहे. मग अशा प्रकारे त्या ज्या काही गोष्टी अस्तित्वात आहेत चर आणि अचर, त्या गोष्टींना क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे त्या आत्म्यापासूनच. मग त्या टेबलाला जसं मी म्हटलं तसं सांगून चालणार नाही, टेबला पुढे ये. त्या टेबलाला आपण जेव्हा स्पर्श करून पुढे आणू, म्हणूनच तो जो कर्ता आहे तो कर्ता हा आत्मा आहे. डुअर हा आत्मा आहे, परंतु ते कर्म कृष्णासाठी केल्याने, कृष्णार्पण केल्याने निश्चितच त्या संयोगापासून ते निर्माण होते हे जाण. कारण त्या परमात्म्याची अनुमती नसेल तर कुठलंही कर्म घडणार नाही. आणि कर्म करणारा हा ऍक्शन, मग आपण जे म्हणतो की जे प्लेस ऑफ ऍक्शन हे शरीर, म्हणजे ते शरीर आहे की जिथे ही क्रिया घडणार आहे. आणि कर्ता कोण आहे तर प्रत्यक्ष तो डुअर, तो जो व्यक्ती तिथे कर्म करतो आहे तो डुअर. आणि अशा प्रकारे हे जाणणं की आत्माच हे सगळं कार्य करतो आहे हे जाणणं, कारण मी भोगता मी हे केलं आहे असं करण्यापेक्षा ही जाणीव होणं हे महत्वाचं आहे. आणि कुणाला हे जाणता येतं मग की पंडिता समदर्शिनः. आणि मग अशा व्यक्तींच्या कुठेतरी सान्निध्यात राहून जे आपण म्हटलं साधू संग भजन शक्ती, मग आपल्या मनातील विचारांमध्ये खूप प्रगल्भता येते. हेच आपण एखाद्या निराश व्यक्तीच्या बाजूला बसलं तर आपलं मनही तितकं उदास बनतं, कारण त्या व्यक्तीचे विचार ऐकून हे डॉमिनन्सी ही खूप असते. आणि म्हणूनच पंडिता समदर्शिनः, कशा प्रकारे प्रत्येकाला आपण एका योग्य अँगलमधनं बघणं, दृष्टीने बघणं हे अत्यंत महत्वाचं आहे. ते परमात्मा तिथे आहेत अवकाशामध्ये आणि त्यांना दिसतंय की ही प्रत्येकामध्ये ही रूप त्यांची साकारलेली त्यांचा अंश आहे. समम सर्वेषु भूतेषु तिष्ठन्तं परमेश्वरं विनश्यस्तत्वविनश्यन्तं यपश्यति स पश्यति. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. जो मनुष्य सर्व देहांमध्ये जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याला पाहतो आणि जो जाणतो की नश्वर देहामधील आत्म्याचा आणि परमात्म्याचा कधीही विनाश होत नाही, तो यथार्थ रूपाने पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या जीवात्म्याला साथ देणाऱ्या परमात्म्याचं तो दर्शन घेतो. आणि हा नश्वर देहातील आत्म्याचा, आणि जसं आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं की हा देह नश्वर आहे, कशा प्रकारे या सगळं हे शरीर इथे मरून पडणार आहे, परंतु तो आत्मा आणि परमात्मा मात्र अविनाशी आहे, त्यांचा कधीही विनाश होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व जीवांमध्ये परमात्म्याला समान रूपाने उपस्थित असल्याचे पाहतो, तो मनामुळे स्वतःची अधोगती होऊ देत नाही. याप्रमाणे तो परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. आणि म्हणूनच सर्व जीवांमध्ये पंडित हा समदर्शीन हा, जसं म्हटलं की त्या परमात्म्याला तो बघतोय, त्या परमात्म्याचं अस्तित्व तो जाणतो आहे, ज्याने आत्मिक पातळीवर स्वतःला आणलेलं आहे, आत्मसाक्षात्कारी पातळीवर आणलेलं आहे. ती व्यक्ती आपण परमात्म्याचेच अंश आहे पुरेपूरपणे जाणते. आणि जो मनुष्य जीवांमध्ये परमात्म्याला समान रीतीने पाहतो, की एखादी चांडाळ असेल, एखादी कुणीही पशु असेल, पक्षी असतील, परंतु तो सगळ्यांना एकाच दृष्टीने बघतो. आणि म्हणूनच मनामुळे तो स्वतःची अधोगती न होता परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृतीने निर्माण झालेल्या शरीराद्वारे सर्व क्रिया केल्या जातात आणि स्वतः काहीही करत नाही. हे जो पाहतो तो प्रत्यक्षात पाहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो ड्रायव्हर शरीरामध्ये जर नसेल
तर ते शरीर चालणार आहे कसं? जसं क्षेत्र आणि क्षेत्रज्ञातला आपण फरक जाणला, की मग क्षेत्र म्हणजे हे शरीर आहे, क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा आणि परमात्मा. मग जे काही मी करतोय हे मी करत नाहीये, तो आत्मा करतो आहे. आत्मा इज अ ड्रायव्हर ऑफ दॅट व्हेइकल, आत्मा इज अ ड्रायव्हर ऑफ दॅट बॉडी. आणि म्हणूनच सर्व क्रिया शरीराद्वारे, मग शरीर जरी करत असलं तरी कोणाची अनुमती? त्या आत्म्याच्या. त्या आत्मिक पातळीवर स्वतः काही करत नाही, हे तो प्रत्यक्षात बघतो. कारण एखादी जर गाडी उभी केली असेल तर ती गाडी आहे एवढं आपण जाणू शकतो, परंतु जेव्हा तो ड्रायव्हर आतमध्ये जाऊन त्या गाडीला चालवेल तेव्हा त्या गाडीला गती येईल. आणि म्हणूनच हे जेव्हा तो प्रत्यक्ष बघतो की तो आत्मा, आत्मा हा डुअर आहे आणि आत्मा हा प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे. आणि या आत्म्याचं स्थान कसं आहे? मग या आकाशाप्रमाणे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. आकाश त्याच्या सूक्ष्म स्वरूपामुळे सर्वव्यापी असूनही कोणत्याही गोष्टीत मिसळत नाही. त्याचप्रमाणे ब्रह्मदृष्टीत स्थित असलेला आत्मा त्या शरीरात वसलेला असला तरी शरीरात मिसळत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग त्या आत्मा आणि शरीर आपलं जे वेगवेगळं आहे, जसं आकाश हे थेट पर्यंत, मग ते कुठे सूर्य, चंद्र, समुद्र असो, सागर असो किंवा कुठलीही गोष्ट असो, परंतु तो अथांग हे आकाश पसरलेलं आहे आणि हे आकाश कुठल्याही वस्तूंमध्ये मिसळत नाहीये. त्याचप्रमाणे हा आत्मा आहे आणि हा ब्रह्मसृष्टीत स्थित असलेला आत्मा आहे. तो या शरीरामध्ये, मग आत्मा हा शरीरामध्ये, आपण जसं दुसऱ्या अध्यायात म्हटलं की तू शरीर नाही आत्मा आहेस, आणि आत्मा हा या शरीराच्या आतमध्ये आहे. आणि हा शरीराच्या आतमध्ये असला तरी तो शरीरामध्ये, मग त्याची हाडं, मांस आणि रक्त, पेशी या सगळ्याचा कुठेही मिसळत नाही. त्याचा एक स्वतंत्र अस्तित्व आहे आणि म्हणूनच तो शरीरामध्ये वसलेला असला तरी तो कुठल्याही प्रकारचा प्रभाव नाहीये त्या इंद्रियांचा त्याच्यावरती, आणि तो त्या शरीरामध्ये मिसळत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हे भारता, जसा सूर्य एकटाच या सर्व विश्वाला प्रकाशित करतो, त्याचप्रमाणे शरीरातील एक जीव चैतन्याने संपूर्ण शरीर प्रकाशित करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असा हा आत्मा, असा हा जीवात्मा बघा पूर्ण शरीराला, कारण ती शरीराची चेतना आहे. आणि जसं आपण म्हणतो की एखादी मृत झाली व्यक्ती की एक सेकंदात ते बॉडी म्हणायला लागतो, हो, मग तो आत्मा निघून गेलेला असतो आणि ते नश्वर शरीर असतं फक्त तिथे. आणि म्हणूनच ज्या प्रकारे सूर्य एकटाच या विश्वाला प्रकाशित करतो, तसा तो जो आत्मा आहे, तो शरीरातील जीव हा चैतन्याने संपूर्ण शरीराला प्रकाशित करत असतो, चैतन्य देत असतो. हे जाणणं महत्वाचं आहे. आणि मग या ज्ञानाचे चक्षु ज्याला आहे तो निश्चितच त्या परमध्येयापर्यंत पोहोचतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांच्यातील फरक पाहतात आणि भौतिक प्रकृतीच्या बंधनातून मुक्तीची प्रक्रिया देखील समजू शकतात, ते परमध्येयापर्यंत पोहोचतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्यांनी, जसं आपण आधीच्याही अध्यायांमध्ये, मग 15व्या अध्यायात पण आपल्याला बघायचं आहे की ज्ञानाचे चक्षु, मग ज्यांना हे ज्ञानाचे चक्षु आहेत, जेनो काम, की जसं आपण म्हणतो एखादी डॉक्टर असेल, एखादी कुठल्याही प्रकारचा माध्यमातील एखादी निपुण व्यक्ती असेल, त्याला ती गोष्टच योग्य प्रकारे जाणू शकेल. जसं पुढच्याही गोष्टींमध्ये आपल्याला जाणायचं आहे की मग त्या प्रकारे तो हे क्षेत्र त्याच्या क्षेत्रज्ञ त्याच्या शरीराला जाणतो आणि त्याप्रमाणे ते क्षेत्र त्या क्षेत्रज्ञामुळे चैतन्यमय झालेलं असतं, परंतु तो परमात्मा तिथेच वसलेला असतो आणि त्या परमात्म्याचं सगळ्यावरती पूर्णपणे लक्ष आहे. आणि त्या ज्ञानाच्या चक्षुने क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, मग या शरीराला आणि त्याचे जे क्षेत्रज्ञ आहेत आत्मा आणि परमात्मा याच्यातला फरक जाणणं हे त्या ज्ञानाच्या चक्षुनीच शक्य आहे. आणि तरच या मनुष्य पुन्हा या भौतिक जगतामध्ये उलटून येणार नाही, जो परम ध्येयापर्यंत पोहोचू शकेल. इति त्रयोदशोध्याय समाप्ता. थोडासा कळायला माझ्याकडूनही काही, माझी तब्येत आज थोडी बरी नव्हती, मी घेणार नव्हते आधी क्लास, पण आता ठीक आहे पुष्कळ, म्हणून मला क्षमस्व जर काही माझ्याकडून बोलण्यामध्ये थोडा हळू किंवा काही असेल तर मला क्षमा करा. पण मला क्लास आजचा मात्र चुकवायचा नव्हता, कारण 2 दिवस आधीच खंड झालेला होता, त्यामुळे मला सुट्टी द्यायची नव्हती. पण माझ्याकडून जर थोडंसं तुम्हाला ऐकू जायला वगैरे कमी केलं असेल तर क्षमा असावी. आणि प्रयत्न हाच असेल की तुम्हाला या सगळ्याचा, कारण हा अध्याय समजायला कठीण असा नाहीये, पण त्या ज्या संज्ञा आहेत त्या जाणून घेणं की काय आहे क्षेत्रज्ञ, काय आहे क्षेत्र, मग जे 24 तत्वांचं बनलेलं आहे ते शरीर आहे
आणि या शरीराला जाणणारा आहे तो क्षेत्रज्ञ, की जो एक नाहीये, दोन क्षेत्रज्ञ आहेत, आत्मा आणि परमात्मा हे सार आहे त्याचं. आणि म्हणूनच ज्या ज्या चक्षुने, ज्ञानाच्या चक्षुने जो हे सगळं जाणतो आहे तो निश्चितच या कर्मबंधनात पण अडकणार नाही. त्या जसं भगवंत या कर्मापासून कसे अलिप्त आहेत, सगळ्याची निर्मिती केलेली आहे, परंतु भगवंतांवर याचा कुठलाही प्रभाव नाहीये. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत की या सगळ्यामध्ये आत्मा मिसळत नाही, तो शरीराच्या आत राहतो पण तो शरीरामध्ये मिसळत नाही. आणि अशा प्रकारे हा आत्मा सगळ्या क्रिया करत असतो ज्या परमात्म्याचे तिथे अस्तित्व असतं. आणि मग अजून एक मला फक्त सांगताना की अशा या ज्ञानाला, मला वाटतं हा एक मुद्दा मला इथे सांगायचा राहिला असं वाटतं, की कशा प्रकारे आपण आपल्या बरोबर, मग भगवंतांनी आधीही सांगितलेलं आहे की जे ज्ञान घ्यायचा प्रयत्न करतायत, मग जसं आपण 4 जणांना अजून म्हणतो की तुम्ही पण या या गीतेच्या अध्ययन वर्गाला, कारण याच्यातनं भगवद्गीतेचं ज्ञान मिळतंय. जसं आपण एरवी भौतिक जगतामध्ये अरे पिक्चर हे पाहायला येताय का, मग लगेच अजून 4 लोकांना घेऊन जायला जातं. त्याच प्रकारे ह्या सत्संगामध्ये जर इतर व्यक्तींना सहभागी करून घेतलं तर त्या अधिकाऱ्याकडून ऐकण्याच्या त्यांच्या प्रवृत्तीमुळे कशा प्रकारे त्या ऐकण्यामुळे सुद्धा त्यांच्या जन्म मृत्यूच्या मार्गातून ते अलिप्त होऊ शकतात, त्याला व्यवस्थितपणे ओलांडू शकतात. कारण एका उत्तम आध्यात्मिक गुरुला जाणणं आणि त्याच्याकडून ते ज्ञान संपादन करणं हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि मग या आत्मा परमात्म्याचा हा संबंध जाणणं हे अत्यंत महत्वाचं आहे. इति त्रयोदशोऽध्याय समाप्तः. असं हे ज्ञान घेऊन या भौतिक जगतापासून कशा प्रकारे आपण त्या बंधनांपासून स्वतःला मुक्त करू शकू हे ज्ञान घ्यायचंय. आणि तेच ज्ञान कुठेतरी भक्तीमध्ये विलीन होतंय. आणि म्हणूनच जो जो भक्तीच्या मार्गावरती जातो तो भक्तीचाच एक भाग बनतो. असा हा ज्ञानाचा मार्ग आपल्याला भक्तीच्याच मार्गामध्ये विलीन करतो, भक्तीच्याच मार्गावरती घेऊन जातो आहे. इति अध्याय समाप्तः. मग जसं तुम्हाला सांगितलं की अर्जुनाचे 6 प्रश्न कोणते, ज्ञान प्राप्त कसं करायचंय, ज्ञानम काय आहे, मग या स्त्रोतापासून कोणीही सुटत नाही जिथे भगवंतांवर निश्चितच भगवंतांचं सगळ्यावर लक्ष आहे. आणि म्हणून मग प्रकृती आणि पुरुष कशा प्रकारे कारण सुगुण संगोस्य, आणि मग ही प्रकृती आणि पुरुष आणि संघ की त्यांचं अस्तित्व कशा प्रकारे, त्याची संलग्नता जाणणं हे महत्वाचं आहे. आणि ही ज्ञानाची दृष्टी ज्याला आहे ते निश्चितच भगवत धामाची प्राप्ती करू शकतात. कोणाला काही प्रश्न असतील तर कृपया विचारावे. मी शेअरिंग स्टॉप करते आणि रेकॉर्डिंग स्टॉप करते.